तर मित्रांनो, आजचा हा मेनू आपला आता तयार आहे। कोरी चहा आणि घावणे, मस्त कॉम्बिनेशन आहे। नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश स्वागत करतो तुमचं सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, आमच्या व्हिडिओना जो तुम्ही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे आभार। तर आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक असणार आहे, हा बेसिकली रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे। तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घावण्याची रेसिपी। घावणा हा पदार्थ आपल्या कोकणामध्ये फारच फेमस आहे, सर्वांना खायला आवडतो देखील तो। तर त्याची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून। तर कृपया हा व्हिडिओ बघा। व्हिडिओ आवडला तर लाईक करून आपल्या मित्रांशी शेअर करा आणि आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। घावणे बनवण्यासाठी आम्ही हे तांदूळ घेतलेले आहेत, या साईजची वाटी आहे आणि ही 2.5 वाटी तांदूळ आम्ही घेतलेले आहेत। 4 जणांसाठी घावणे बनवणार आहोत। हे तांदूळ आता स्वच्छ धुवून घेऊयात आणि रात्रभर आपल्याला ते भिजत ठेवायचे आहेत। तर आता हे स्वच्छ धुवून घेऊयात। तर हे आपण काल रात्री भिजत ठेवलेले तांदूळ आहेत, ते सकाळी परत धुवून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला रवाळ पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत। थोडे बारीक पण नको आणि जास्त मोठे पण नको, तर त्या पद्धतीने हे वाटून घ्यायचे आहेत। My appetite, don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby, it's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. उपलब्ध होतो, पण बाजारातून आणून लगेच त्यावर घावणे बनवू शकत नाही। तर त्याच्यासाठी आणखी एक प्रोसिजर आहे, तर ती प्रोसिजर आपण नंतरच्या एका व्हिडिओत पाहणार आहोत। हा तवा बिडापासून बनवतात, जे लोखंड वितळवून थंड झाल्यानंतर त्याला बीड असे म्हणतात। तर त्या धातूपासून हा तवा बनवला जातो। तव्यावर ओतण्याच्या आधी त्याला थोडंसं तेल लावावं लागतं। तर ते तेल लावण्यासाठी हा असा कांदा आपण कट करून घेतलेला आहे, तर याने आपण ते तेल लावणार आहोत।
सगळ्या बाजूला चांगलं तेल लागलं पाहिजे, नाहीतर तो जे पीठ आहे ते चिकटेल आणि प्रॉपर घावणे निघणार नाही. तर या तव्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक तवा पण वापरू शकता घावणे बनवण्यासाठी, पण या तव्याची जी टेस्ट आहे ती तुम्हाला त्या नॉनस्टिक तव्यावर मिळणार नाही. पीठ ओतून झाल्यावर थोड्या वेळासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे तो चांगला शिजतो. हा घावणा आता रेडी आहे. दोन घावणे आपले आता बनलेले आहेत. हे घावणे आपण चहा बरोबर किंवा उसळी बरोबर किंवा मग चटणी बरोबर पण खाऊ शकतो, पण मला हे चहा बरोबर खायला आवडतात, त्यामुळे आज आपण घावणे आणि चहा असा मेनू बनवणार आहोत. काही लोकांना उसळी बरोबर पण खायला आवडतात आणि तळ कोकणात घावणे आणि काळ्या वाटाण्याची उसळ असं कॉम्बिनेशन लोकांना फार आवडतं. चटणी बरोबर जर आता सध्या आंब्याचा सीझन आहे, कैरीची चटणी बरोबर सुद्धा हे घावणे छान लागतात, तर तुम्ही चटणी बरोबर पण ट्राय करा किंवा मग चहा बरोबर पण छान लागतात. मला चहा बरोबर घावणे खायला आवडतात. हा घावणा सुद्धा आता रेडी झालेला आहे. ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. तर आमचे घावणे आता रेडी झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आजचा हा मेनू आपला आता तयार आहे.
कोरी चहा आणि घावणे मस्त कॉम्बिनेशन आहे. शक्यतो कोकणात कोरी चहा आणि घावणे असा मेनू असतो. मित्रांनो आता हे घावणे आमचे रेडी झालेले आहेत, तर मी ते टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कसे झालेले आहेत ते. अतिशय उत्कृष्ट बनलेले आहे ते. आणि संडेला जर असाच नाश्ता मिळाला तर पुढचा आठवडा आपला मस्तपैकी आनंदात जातो. तर आमची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि मित्रांनो, ही कोकणातील खाद्य संस्कृती आहे, ती आपण टिकवून ठेवली पाहिजे. तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की आपल्या ज्या कोकणातील खाद्य संस्कृती आहेत त्या तुम्ही टिकवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ती घरात नक्की ट्राय करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.